हॅलो स्टुडंट्स, लेसन नंबर 4 मधील नेक्स्ट कन्सेप्ट आपण बघणार आहोत. द कन्सेप्ट इज प्रोटीन सिंथेसिस. ओके, व्हेरी इम्पॉर्टंट कन्सेप्ट दिस इज. या ठिकाणी बघूया आपण प्रोटीनचं जे सिंथेसिस आहे ते कोणकोणत्या फॉर्मॅटने किंवा त्याची एक्झॅक्ट प्रोसिजर काय आहे, दॅट वी आर गोइंग टू सी इन दिस पर्टिक्युलर कन्सेप्ट. ओके, लेसन नंबर 4, मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स. सी, प्रोटीन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट बायोमॉलिक्युल्स. आता बायोमॉलिक्युल्स म्हणजे काय, त्याचा आपण सेपरेट लेसन 11वी मध्ये स्टडी केलेला आहे. ओके, सो प्रोटीन इज वन ऑफ द इम्पॉर्टंट बायोमॉलिक्यूल. They serve as structural components, enzymes and hormones. ओके, द सेल नीड्स टू सिंथेसाइज न्यू प्रोटीन मॉलिक्युल्स. सेलला काय कशाची आवश्यकता आहे, वेगवेगळे किंवा नवीन प्रोटीन मॉलिक्युल्स त्या ठिकाणी तयार करण्याची आवश्यकता असते. द प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस इन्क्लूड्स ट्रान्स्क्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. अतिशय महत्त्वाचे असे हे भाग आहेत. ट्रान्स्क्रिप्शन, प्रोटीन सिंथेसिसमध्ये 2 भाग येतात. पहिला आहे तो ट्रान्स्क्रिप्शन आणि दुसरा आहे तो ट्रान्सलेशन. तुम्हाला इंडिव्हिज्युअल नोट विचारली जाऊ शकते. ठीक आहे, दिस इज द बेसिक थिंग्स अबाउट द प्रोटीन सिंथेसिस. The process of copying genetic information from one strand of DNA into a single strand of RNA is termed as transcription. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे किमान 5 ते 10 वेळा तरी ही जी लाईन आहे ती वाचणं आवश्यक आहे, तर तुमच्याही लक्षात येतं. ओके, अँड द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ प्रोटीन फ्रॉम RNA इज कॉल्ड ॲज ट्रान्सलेशन. ओके, पुढे जाऊन आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. पहिलं काय म्हटलेलं आहे, प्रोसेस ऑफ कॉपिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन स्ट्रँड ऑफ DNA into a single strand of RNA is transcription, and the process of formation of protein from RNA is called as the translation. Okay, more information आपण पुढे बघूया. सी हिअर, अतिशय महत्त्वाचा असा हा कन्सेप्ट आहे. सी, ट्रान्स्क्रिप्शन आणि ट्रान्सलेशन हे प्रोटीन सिंथेसिसचे 2 भाग. ओके, सी हिअर, सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. आता सेंट्रल डोग्मा म्हणजे काय, जसं आपण त्याला समीकरण म्हणतो किंवा सूत्र म्हणतो, तर प्रोटीन सिंथेसिसचं सूत्र कसं आहे बघा. ह्या ठिकाणी DNA, mRNA आणि पॉलिपेप्टाईड. पॉलिपेप्टाईड म्हणजे काय, पॉलिपेप्टाईड चेन तयार होते, बरोबर आहे ना. प्रोटीन मॉलिक्यूल, अनेक प्रोटीन मॉलिक्यूल एकत्र आले की त्याची चेन तयार होते, त्याला पॉलिपेप्टाईड चेन असं म्हणतात. पॉली मीन्स मेनी प्रोटीनच्या वेळेला अनेक प्रोटीन्स एकत्र येतात, त्यावेळेला त्यांची पॉलिपेप्टाईड चेन तयार होते. ओके, सो आपण लास्ट सेंटेन्स या ठिकाणी काय बघितलं होतं, द प्रोसेस ऑफ कॉपिंग जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन स्ट्रँड ऑफ DNA इंटू अ सिंगल स्ट्रँड ऑफ RNA. सी हिअर, DNA करून इन्फॉर्मेशन काय केली जाते, ह्या ठिकाणी कॉपी केली जाते अँड इट विल गेट पेस्टेड ओवर हिअर द RNA. ओके, सी हिअर, जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन स्ट्रँड ऑफ DNA इंटू अ सिंगल स्ट्रँड ऑफ RNA. आता RNAचे भाग आपल्याला माहिती आहेत, mRNA असेल, rRNA असेल, tRNA असेल. त्यातला हा जो mRNA आहे तो काय करतो, मेसेंजर म्हणून काम करतो, म्हणून त्याला मेसेंजर RNA असं म्हटलं जातं, गिविंग द मेसेज. ओके, सो genetic information from this one strand of DNA copied into this particular one strand of RNA is termed as transcription. Okay, watch this carefully. This is called as transcription, and the process of formation of protein molecule from RNA. आता प्रोटीन मॉलिक्यूलची निर्मिती कशी होणार आहे फ्रॉम दिस पर्टिक्युलर RNA is called as the translation. ओके, दिस इज द सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. म्हणजे हे काय करायचं आहे, तुम्हाला पाठच करून ठेवायचं. DNA, mRNA, पॉलिपेप्टाईड, इथे टायटल द्यायचं ट्रान्स्क्रिप्शन, इथे टायटल द्यायचं ट्रान्सलेशन. हा जो बॉक्स तुम्हाला दाखवलेला आहे बघा, टेक्स्टबुकमध्ये आहे तसा ठेवलेला आहे या ठिकाणी. दिस इज द सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. 1 मार्कासाठी बऱ्याचदा हा प्रश्न विचारला गेला आहे. ओके, राईट द सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. त्यावेळेला हे डिटेलमध्ये हा बॉक्स आहे तो आहे तसा तुम्हाला त्या ठिकाणी लिहावा लागतो. ठीक आहे, कंटेंट ऑफ दिस पर्टिक्युलर बॉक्स. दिस central dogma of protein synthesis is coined by F.H.C. Crick in 1958. Okay, this is about the further information. Then सी, पुढे काय म्हटलेलं आहे बघा, डबल स्टँडर्ड DNA मॉलिक्यूल गिव्स राईज टू mRNA. सी, डबल स्टँडर्ड ऑफ DNA मॉलिक्यूल गिव्स राईज टू mRNA which acts as a messenger to program the synthesis of polypeptide chain, that is the protein molecule. ओके, याकडून इन्फॉर्मेशन करून काय केली जाते, इथपर्यंत पोहोचवली जाते आणि पुढे काय करणार आहे हा पर्टिक्युलर, दिस इज ॲक्टिंग ॲज अ मेसेंजर टू प्रोग्राम द सिंथेसिस ऑफ फर्दर पॉलिपेप्टाईड चेन.
ओके, ह्याचं थोडक्यात हे काय आहे, पुढे डिस्क्रिप्शन आहे. दिस टाईप ऑफ युनिडायरेक्शनल फ्लो आहे बघा, हा ॲरो कसा काढलेला आहे, एका डिरेक्शनने काढलेला आहे. दिस इज द युनिडायरेक्शनल फ्लो ऑफ इन्फॉर्मेशन फ्रॉम DNA टू RNA टू प्रोटीन. बघा इन्फॉर्मेशन कुठे जाते, DNA कडून RNA कडे, RNA कडून ही पॉलिपेप्टाइड चेनकडे, म्हणजे प्रोटीन मॉलिक्यूल बनवण्यापर्यंत जाते. टू प्रोटीन or the proteins is referred as central dogma of protein synthesis. Okay, the present concept of central dogma is retroviruses or riboviruses is given by Temin, that is in 1970, and Baltimore in 1970. ओके, आता ह्या ठिकाणी काही जे व्हायरसेस आहेत, से फॉर एक्झाम्पल रिट्रोव्हायरसेस और रायबोव्हायरसेस, त्यामध्ये हा सेंट्रल डोग्मा थोडासा वेगळा असू शकतो. लक्षात घ्या, DNA आहे, mRNA आहे आणि पॉलिपेप्टाइड आहे, हा ॲज इट इज आहे, ट्रान्स्क्रिप्शन ट्रान्सलेशन. पण ह्या ठिकाणी रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्शन इन केस ऑफ दिस पर्टिक्युलर रिट्रोव्हायरसेसमध्ये आढळू शकतं, ज्यावेळेला mRNA कडनं जी माहिती आहे किंवा जी इन्फॉर्मेशन आहे ती पुन्हा काय केली जाते, DNAच्या एका स्ट्रँडवर कॉपी केली जाते. ठीक आहे, सो दिस इज कॉल्ड ॲज द रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्शन. रिव्हर्स होते बघा, ह्या ठिकाणी डॉटेड लाईन आहे आणि ह्या ठिकाणी ही माहिती रिव्हर्स जाते. ओके, सो दिस इज कॉल्ड ॲज द रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्शन. बट इन दिस केस एक्सेप्शनल केस आहे, या ठिकाणी फक्त रिट्रोव्हायरसेस किंवा रायबोव्हायरसेसमध्ये दिसून येते. ओके, 1970मध्ये ह्या दोन शास्त्रज्ञांनी ती सांगितलेली आहे. अदरवाईज द सेंट्रल डोग्मा जो आहे, जो कॉमन आहे, तो काय आहे, हाच आहे, DNA mRNA पॉलिपेप्टाइड. ठीक, दिस इज कॉल्ड ॲज द ट्रान्स्क्रिप्शन. DNA इंटू mRNA आणि mRNA इंटू पॉलिपेप्टाइड इज कॉल्ड ॲज द ट्रान्सलेशन. ओके, हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, लक्षात घ्या, सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. ते विल गो अहेड. आता आपण ट्रान्स्क्रिप्शन समजून घेऊया या ठिकाणी. ओके, ट्रान्स्क्रिप्शन म्हणजे काय बघा, ट्रान्स्क्राईब मीन्स कॉपी इन रायटिंग. जे काही लिहिलेलं आहे त्याची काय करायची आहे, आपल्याला कॉपी करायची आहे आणि ती दुसरीकडे ठेवायची आहे, ह्यालाच म्हटलं जातं ट्रान्स्क्रिप्शन. ओके, सी इन द ट्रान्स्क्रिप्शन, ती बारकाईने लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. ट्रान्स्क्रिप्शन, जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम DNA इज कॉपीड इंटू RNA. हे बघा, हा पहिला भाग. द स्क्रिप्ट, दॅट इज द जेनेटिक इन्फॉर्मेशन, इज नाव विथ mRNA. ओके, DNA कडून माहिती काय केली जाते, RNA कडे कॉपी केली जाते आणि स्क्रिप्ट जी आहे ती काय आहे आता mRNA. RNA कुठल्या RNAचा प्रकार, तर mRNAचा. सो आता DNAची माहिती कोणाकडे आहे, mRNA कडे आहे. ठीक आहे, द प्रोसेस टेक्स प्लेस इन द प्रेझेन्स ऑफ DNA डिपेंडंट RNA पॉलिमरेज. ही जी प्रोसिजर आहे DNA कडून माहिती RNA कडे जाण्याची, ही कोणाच्या मदतीने होते, या ठिकाणी कोणतं एन्झाईम आहे, तर DNA डिपेंडंट RNA पॉलिमरेज. ठीक आहे, सो हा एक भाग झाला. देन ट्रान्स्क्रिप्शनल युनिट. आता ट्रान्स्क्रिप्शन करायचं जे युनिट आहे ते कशा पद्धतीचं आहे बघा, ह्या ठिकाणी ते आपण बघूया. सी, अ ट्रान्स्क्रिप्शनल युनिट हॅज प्रायमरी 3 रिजन्स. ओके, म्हणजे काय, थोडक्यात DNA मॉलिक्यूल आहे आणि कशा पद्धतीने कुठला भाग त्याचा कोड होतो, कुठला भाग कॉपी करून दुसरीकडे जायचा आहे, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 भाग असतात. पहिला आहे तो प्रमोटर. बघा, हा जो पोर्शन तुम्हाला दाखवलेला आहे तो प्रमोटरचा भाग आहे. दुसरा आहे तो स्ट्रक्चरल जीन्स. सी हिअर यू कॅन सी स्ट्रक्चरल जीन्स. आणि शेवटचा आहे तो टर्मिनेटर, जो ती प्रोसेस टर्मिनेट करतो. ठीक आहे, प्रमोटर म्हणजे काय बघा, मार्क्स द बिगिनिंग ऑफ ट्रान्स्क्रिप्शन. प्रमोटर्सचं काय काम आहे, प्रमोटर जीनचं या ठिकाणी सुरुवातीचा जो भाग आहे, सुरुवात कुठून होणार आहे ट्रान्स्क्रिप्शनची, म्हणजे DNA मॉलिक्यूलवर कोणता भाग आपल्याला पहिला कॉपी करायचा आहे. ओके, तो काय केला जातो, ह्या ठिकाणी मार्क केला जातो. सो दिस प्रमोटर जीन्स दे मार्क द बिगिनिंग ऑफ ट्रान्स्क्रिप्शन. RNA पॉलिमरेज बाइंड्स हिअर. या ठिकाणी RNA पॉलिमरेज काय होतो, हा बघा, हा RNA पॉलिमरेज येऊन या ठिकाणी बाइंड होतो. ओके, का तर त्याला काय करायचं आहे, त्या कॉपिंगला मदत करायची आहे. सो RNA पॉलिमरेज कम्स अँड बाइंड टू दिस पर्टिक्युलर रिजन. दिस इज द प्रमोटर. ओके, देन पुढे बघा स्ट्रक्चरल जीन्स. Now what is structural genes? Part of DNA that is actually transcribed. ओके, ज्या ठिकाणी ट्रान्स्क्रिप्शन व्हायचं आहे त्या ठिकाणी काय म्हटलं जातं, these particular structural genes are the part of DNA that is actually transcribed. म्हणजे हा एवढा पोर्शन काय करायचा आहे, या ठिकाणी ट्रान्स्क्राईब करायचा आहे. ओके, देन टर्मिनेटर मार्क्स द एंड ऑफ ट्रान्स्क्रिप्शन. इथे ट्रान्स्क्रिप्शन एंड होणार आहे, म्हणजे राईट फ्रॉम हिअर टू हिअर हा जो पॅच आहे हा काय आहे, इट इज अंडर द ट्रान्स्क्रिप्शन. Okay, so I hope you understand this particular concept by looking in this particular transcriptional unit.
ओके, टेक्स्टबुकमधलंच आहे आणि तुम्हाला ह्याच फ्लोने तुम्हाला तो एक्झाममध्ये एक्सप्लेन करावा लागतो. अतिशय सोपा असा भाग आहे. ओके, आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो ट्रान्स्क्रिप्शन स्टार्ट्स हिअर. ह्या पॉईंटला ट्रान्स्क्रिप्शन सुरू होतं आणि ते हळूहळू हळूहळू काय होतं सांगा, ह्या ठिकाणी सरकत जातं अप टू द टर्मिनेशन पॉईंट. ओके, ह्या ठिकाणी आपण टेम्पलेट स्ट्रँड म्हणतो, ह्या ठिकाणी कोडिंग स्ट्रँड. हा जो आहे तो पहिला स्ट्रँड आहे बघा, टेम्पलेट स्ट्रँड 3:5 आणि त्यानंतर ह्या ठिकाणी आहे तो त्याच्याबरोबर अपोजिट, ज्याला आपण रिप्लिकेशन ऑफ DNA मध्ये आपण ह्या ठिकाणी पुढे अभ्यास करणार आहोत. 3:5 एंड आहे आणि ह्या ठिकाणी 5:3 एंड आहे. एक्झॅक्टली अपोजिट आहे. जिथे 3:3 एंड असणार त्याच्याबरोबर अपोजिटला 5:2 एंड असणार आहे. इथे 5:2 एंड जर असेल तर ह्या ठिकाणी 3 एंड हा ह्या ठिकाणी असणार. ठीक आहे, सो या ठिकाणी हा आहे कोडिंग स्ट्रँड आहे आणि हा आहे टेम्पलेट स्ट्रँड आहे. ठीक आहे, देन see, again I have taken this particular transcription unit here to understand the further concept. The DNA strand which is used for synthesis of RNA is called as the template strand. बघा ह्या ठिकाणी जो स्ट्रँड वापरला गेलेला आहे कोडिंगसाठी किंवा सिंथेसिस ऑफ RNA साठी is called as the template strand which is oriented in 3' to 5' डायरेक्शन. जो टेम्पलेट स्ट्रँड आहे त्याची डायरेक्शन काय आहे, 3' to 5'. ठीक आहे, द अदर स्ट्रँड, दिस वन नॉट इन्वॉल्ड इन RNA सिंथेसिस, ओके, इज कॉल्ड एज द कोडिंग स्ट्रँड ओरिएंटेड इन 5' to 3' डायरेक्शन. ठीक आहे, ओके, देन आता ह्या ठिकाणी बघा थोडंसं ह्या ठिकाणी 5' to 3' ह्या पहिल्या पॉईंटमध्ये 5' to 3' असायला हवं होतं. या ठिकाणी थोडं करेक्शन मी करते. हा जो टेम्पलेट स्टँड आहे ओरिएंटेड इन 5' to 3' डायरेक्शन आणि ह्या ठिकाणी दुसरा जो आहे तो कसंही तुम्ही वाचू शकता. त्या ठिकाणी दुसरा जो आहे कोडिंग तो 5' to 3' किंवा उलट वाचलं तरी चालण्यासारखं आहे. देन अ स्मॉल DNA सिक्वेन्स विच प्रोव्हाइड्स बाइंडिंग साइट फॉर RNA पॉलिमरेज इज कॉल्ड एज द प्रमोटर. या ठिकाणी बघा स्मॉल DNA सिक्वेन्स विच प्रोव्हाइड्स द बाइंडिंग साइट, म्हणजे RNA पॉलिमरेज येऊन कुठे बाइंड होणार आहे, ज्या ठिकाणी बाइंड होईल ती आहे बाइंडिंग साइट आणि त्याला म्हटलं जातं प्रमोटर. द स्मॉल DNA सिक्वेन्स विच टर्मिनेट्स द ट्रान्स्क्रिप्शन प्रोसेस इज कॉल्ड एज द टर्मिनेटर. ज्या ठिकाणी DNA असा छोटासा सिक्वेन्स आहे DNAचा की ज्या ठिकाणी प्रोसिजर टर्मिनेट होणार आहे त्याला म्हटलं जातं टर्मिनेटर. ओके, सो दिस पर्टिक्युलर इज द ट्रान्स्क्रिप्शनल युनिट आणि त्याच्याशी अनुषंगाने तुम्ही ही एकदा ट्रान्स्क्रिप्शन युनिट हे तुम्ही परफेक्ट तयार केलं की त्याच्याशी रिलेटेड तुम्ही हे 5 ते 6 मध्ये तुम्ही इझिली लिहू शकता. प्रमोटर म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी बाइंडिंग साईट ज्या ठिकाणी असते RNA पॉलिमरेजची ती आहे प्रमोटर आणि ज्या ठिकाणी टर्मिनेशन एंड आहे तो आहे टर्मिनेटर. ठीक आहे, ज्याच्यावर कोडिंग केलं जातं तो आहे टेम्पलेट स्ट्रँड, ज्याच्यावर स्ट्रँड विच इज नॉट इन्वॉल्ड इन द RNA सिंथेसिस तो आहे कोडिंग स्ट्रँड. आणि बाकी ह्या तिघांची माहिती एवढं तरी केलं तरी ते पुरेसं आहे. देन we'll go further. See, now the structural gene which is to be transcribed is generally monocistronic, that is mRNA that encodes only one protein. आता जो जीन आपल्याला ट्रान्सक्राईब करायचा आहे म्हणजे ज्या जीनवरची माहिती आपल्याला कॉपी करून दुसरीकडे पुटअप करायची आहे, इट इज जनरली मोनोसिस्ट्रॉनिक. मोनो म्हणजे सिंगल, लक्षात ठेवा. मोनोसिस्ट्रॉनिक दॅट इज mRNA म्हणजेच काय, तर mRNA दॅट एनकोड्स ओनली वन प्रोटीन. त्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये काय होतं, तो mRNA जो आहे तो फक्त एक प्रोटीन काय करणार आहे, एनकोड करणार आहे. ओके, इन युकॅरियोट्स अँड पॉलिसिस्ट्रॉनिक दॅट इज mRNA दॅट एनकोड्स मेनी प्रोटीन्स. ओके, या ठिकाणी मोनोसिस्ट्रॉनिक आणि पॉलिसिस्ट्रॉनिक ह्या दोन तुम्हाला कन्सेप्ट ह्या ठिकाणी ओके माहीत होतात, बरोबर आहे. म्हणजे ज्या ठिकाणी mRNA एकच प्रोटीन एनकोड करणार आहे आणि mRNA एकापेक्षा जास्त प्रोटीन एनकोड करणार आहे किंवा ट्रान्सक्राईब करणार आहे. ओके, देन इन युकॅरियोट्स द जीन्स आर स्प्लिट हॅव्हिंग इंट्रॉन्स अँड एक्झॉन्स. आता युकॅरियोटिकमध्ये हे जे जीन्स असतात लक्षात घ्या हे स्प्लिट झालेले असतात. नाव दिस इज अ DNA मॉलिक्यूल, म्हणजे आपण त्याला जीन्स म्हणणार, बरोबर आहे. आता हे जे जीन्स असतात ते स्प्लिट झालेले असतात, म्हणजे त्याच्यामध्ये काही ठराविक भाग असतात बघा या ठिकाणी इंट्रॉन्स आणि एक्झॉन असं म्हणतात त्याला. आता हे तुम्हाला शेवटचे इथे दिसत आहे ते इंट्रॉन आहेत आणि मध्ये तुम्हाला मध्ये इंट्रॉन दिसतो, एक्झॉन दिसतो, इंट्रॉन दिसतो. सो इंट्रॉन आणि एक्झॉनने काय होतं, हा जो भाग आहे तो डिवाइड झालेला असतो आणि ह्याला हे म्हटलं जातं प्री mRNA, जो अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे ट्रान्स्क्रिप्शनचा. तो प्री mRNA जो आहे तो कशा पद्धतीने दाखवलेला आहे बघा या ठिकाणी. आणि ह्या
ह्याला काय म्हटलं जातं, इट इज कॉल्ड ॲज द प्री mRNA. ओके. आणि त्यानंतर ज्या वेळेला तो तयार होतो बघा, हा म्हणजे प्रिलिमिनरी स्टेजला असणारा mRNA, आणि त्यानंतर जेव्हा तो मॅच्युअर होतो त्यावेळेला अर्थातच तो कसा दिसणार बघा, कम्प्लीट प्रोटीन कोडिंग सिक्वेन्स. या ठिकाणी आपल्याला कुठेही काय दिसत नाही आहेत, इंट्रॉन आणि एक्झॉन दिसत नाही आहेत. ओके. ज्यावेळेला ॲक्च्युअल mRNAची किंवा ॲक्च्युअल ट्रान्स्क्रिप्शनची प्रोसेस होणार आहे त्यावेळेला मात्र ह्या ठिकाणचे हे जे मधले जे गॅप स्ट्रक्चर दिसतात तुम्हाला किंवा मधले जे भाग दिसतात ते मात्र ह्या ठिकाणी मॅच्युअर mRNA मध्ये दिसणार नाही. सो नाव दिस इज रेडी फॉर द ट्रान्स्क्रिप्शन. कम्प्लीट प्रोटीन कोडिंग सिक्वेन्स हा असा लागतो. ठीक आहे. सी अनट्रान्सलेटेड रिजन, ह्या ठिकाणी आपण बघू शकतो ह्या कलरमध्ये जो दाखवलेला आहे तो अनट्रान्सलेटेड रिजन आहे, दॅट इज UTR. हा आहे तो कोडिंग सिक्वेन्स आहे बघा. दिस इज हा जो मधला भाग आहे तुम्हाला हा काय करणार आहे, कोडिंगसाठी मदत करणार आहे. अँड दिस इज द इंट्रॉन. दीज आर द इंट्रॉन्स यू कॅन सी हिअर. ओके. त्याची पुढची माहिती आपण बघूया. सी फर्दर. During the transcription, the actual process, the enzyme RNA polymerase binds to the promoter site and brings about the initiation of the process. आता ह्या ठिकाणी आपण बघू शकतो RNA आहे, ह्या ठिकाणी DNA चा डबल मॉलिक्यूल ह्या ठिकाणी आपण बघतो. अतिशय बारकाईने बघा, DNA डबल मॉलिक्यूल ह्या ठिकाणी अनकॉइलिंग झालेला आहे बघा. आणि जिथे अनकॉइलिंग झालेला आहे त्या ठिकाणी हा RNAचा जो mRNA भाग आहे तो येऊन या ठिकाणी बाइंड होतो. का तर ह्या ठिकाणी प्रोटीन सिंथेसिस होणं आवश्यक आहे पुढे. ठीक आहे बघा. ओके. इनिशिएशन. सो हिअर द स्टार्ट ऑफ इनिशिएशन प्रोसेस. इनिशिएशन म्हणजे काय, सुरुवात होते ह्या ठिकाणी. द 2 strands ऑफ DNA सेपरेट्स फ्रॉम इच अदर. सी हिअर, राईट फ्रॉम हिअर 2 स्ट्रँड आहे ते वेगळे व्हायला सुरुवात होतात. अँड अकॉर्डिंग टू द बेस सिक्वेन्स माहिती आहे आपल्याला, ॲडेनिन थायमिन असेल, त्याच्यानंतर A with T असेल, C with G असेल, सायटोसिन गॉनिन आहे, मागच्या वर्षी आपल्याला झालेलं आहे हे. सो अकॉर्डिंग टू द बेस सिक्वेन्स प्रेझेंट ऑन द टेम्पलेट स्ट्रँड म्हणजे कोणता, तर ज्याच्यामध्ये आपल्याला कोडिंग करायचं आहे. द कॉम्प्लिमेंटरी RNA न्यूक्लिओटाइड्स आर सिलेक्टेड. सी हिअर नाव. हा RNA आलेला आहे, ह्या ठिकाणी काय झालं आहे, रिवाइंडिंग ऑफ DNA ह्या ठिकाणी झालेलं आहे. इथे वाइंडिंग आहे, इथे रिवाइंडिंग झालेलं आहे, इथे स्टार्ट झालेलं आहे, 2 स्ट्रँड वेगळे झालेले आहेत. इथे हा RNA पॉलिमरेज, हा तो तुम्हाला मोठा ओव्हल शेप्ड तुम्हाला हा जो स्ट्रक्चर दिसतोय दॅट इज द RNA पॉलिमरेज आहे. तो ह्या ठिकाणी येऊन बाइंड करणार आहे ह्या DNA मॉलिक्यूलला की ज्यामध्ये काय करायची आहे, प्रोटीन सिंथेसिसची प्रोसिजर रन आउट करायची आहे. ओके. सो ह्या ठिकाणी काय झालं आहे बघा, हा RNA मॉलिक्यूल आणि काय केलं आहे ह्या ठिकाणी कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्सेस कॅच करणार आहे. म्हणजे ॲडेनिन असेल ह्या DNAवर, इथे ॲडेनिन असेल तर ह्या RNAवर ह्या ठिकाणी काय असणार आहे, थायमिन असणार आहे. ॲडेनिन विथ थायमिन किंवा थायमिन विथ ॲडेनिन अशा पद्धतीने. ओके. अँड जॉईंट वन आफ्टर द अदर टू फॉर्म द mRNA स्ट्रँड. आता ह्या ठिकाणी काय झालं आहे सांगा, DNA RNA हायब्रिड रिजन ह्या ठिकाणी तयार झाला आहे बघा, दोन्ही इथे एकत्र आलेले आहेत. ओके. टू फॉर्म द mRNA स्ट्रँड दॅट इज इलॉंगेशन, अ स्मॉल पार्ट ऑफ RNA रिमेन्स अटॅच्ड टू द एन्झाईम. या ठिकाणी बघा नायट्रोजनस बेसिस आपण ज्याला म्हणतो, NTPs आपण ज्याला म्हणतो. ओके. आपण नायट्रोजनस बेसिस म्हणजे काय, त्याच्यानंतर आपण हे बघितलेलं आहे या ठिकाणी मागील वर्षामध्ये आपण नायट्रोजनस बेसिस, ओके, न्यूक्लिओसाइड्स ह्याचा आपण अभ्यास केलेला आहे बघा ह्या ठिकाणी. ओके. आता हे जे तयार झालेले आहेत ते ह्या ठिकाणी दाखवलेले आहेत बघा, नायट्रोजनस बेसिस. ओके. ॲज द एन्झाईम रिचेस टू द टर्मिनेशन एंड, तर ह्या ठिकाणी प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा एकदा काय होणार बघा, ह्या ठिकाणी as the process comes to the terminator point आहे, both the enzymes and newly constructed RNA falls off. This is the termination of the transcription. एन्झाईम सुद्धा आणि त्याच्या बरोबरीने जो RNA इथे बाइंड करत होता तो काय होणार आहे ह्या ठिकाणी, फॉल्स ऑफ, अँड दिस इज द टर्मिनेशन साईट. ह्या ठिकाणी म्हणजे हळूहळू काय होणार आहे, जो अनवाइंडिंग झालेला RNA आहे तो पुन्हा वाइंडिंग व्हायला सुरुवात होणार आहे. ओके. आणि पुन्हा एकदा पॉलिमरेज, आता ह्या ठिकाणी ह्या RNA पॉलिमरेजची मुवमेंट कशी होणार आहे, फ्रॉम लेफ्ट टू द राईट. ह्या ठिकाणी बघा हळूहळू हा काय करणार आहे, लेफ्ट साईडकडून राईट साईडकडे हा अशा पद्धतीने ह्या DNA मॉलिक्यूलचं काय करणार आहे, या ठिकाणी ट्रान्स्क्रिप्शन करायला सुरुवात करणार आहे, राईट फ्रॉम द लेफ्ट टू द राईट. ठीक आहे. देन ॲज द mRNA ग्रोज द ट्रान्स्क्राइब्ड रिजन, आता हा mRNA हळूहळू वाढत जाणार आहे बघा, हा इथे एवढासा दाखवलेला आहे पण हळूहळू त्याची चेन काय होणार आहे, पुढचा जो DNA स्ट्रँड आहे त्याला कॅच करत, त्याला अनवाइंड करत, त्याला हा काय करणार आहे, कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्सेस बरोबर मॅचिंग करून ही जी लेंथ आहे त्याची ती वाढत जाणार आहे बघा, ह्या ठिकाणी हे वाढत जाणार हळूहळू. ठीक आहे. As the mRNA grows, the transcribed region of DNA molecules becomes spirally coiled and attain the region that is the double helical form.
पुढे पुन्हा काय होणार आहे या ठिकाणी डीएनएचा आपल्याला डबल हेलिक्स या ठिकाणी जसं ही प्रोसिजर पूर्ण होईल तसं आपल्याला मागे काय होणार आहे या ठिकाणी पुन्हा एकदा वाइंडिंग होणार. पुन्हा एकदा जसा हा RNA पॉलिमरेज पुढे सरकणार तसं हे जे कॉइलिंग आहेत ते अनवाइंडिंग होणार आहेत. ओके, आणि सेम प्रोसिजर त्या ठिकाणी घडणार आहे. आणि ह्या ठिकाणी आपल्याला तयार झालेले काय दिसत आहेत हळूहळू प्रोटीन मॉलिक्युल्स कसे तयार होतात ते आपल्याला ह्या ठिकाणी बघा इथे NTPs म्हणजे नायट्रोजनस बेसिस सी न्यूक्लिओटाइड बीइंग ॲडेड टू द 3' एंड ऑफ द RNA. अशा पद्धतीने ही काय होणार आहे सांगा, चेन ही ह्या पद्धतीने हळूहळू वाढत जाणार. ठीक आहे, म्हणजे ॲडिशन काय आहे या ठिकाणी, हा हायब्रिड रिजन आहे, हा टेम्पलेट स्ट्रँड आहे, हा कोडिंग स्ट्रँड आहे, इथे हायब्रिड रिजन आहे अलॉंग विथ दिस न्यूक्लिओटाइड गेटिंग ॲडेड टू दिस 3' एंड ऑफ DNA. ओके, देन सी in eukaryotes there are 3 types of RNA polymerase. RNA polymerase एन्झाईम जो मदत करणार आहे या ठिकाणी RNA पॉलिमरेज 1, RNA पॉलिमरेज 2 आणि RNA पॉलिमरेज 3. RNA पॉलिमरेज 1 फॉर्मेशन ऑफ RNA दॅट इज RNAचा एक भाग आहे. हिअर सिंथेसिस ऑफ mRNA दॅट इज HNRNA. Okay, means this particular enzyme helps in the synthesis of mRNA that is HNRNA, that is heterogeneous nuclear RNA, and RNA polymerase 3 helps in the formation of tRNA and snRNA that is small nuclear RNA. ही माहिती आहे फक्त कशासाठी तर 3 प्रकारचे RNA पॉलिमरेज असतात आणि त्यांचं फंक्शन काय आहे ते ह्या ठिकाणी दिलेलं आहे. फॉर्मेशन ऑफ rRNA असेल, mRNA असेल किंवा tRNA and snRNA असेल. ठीक आहे. Now, see, we are coming at the end. Processing of HNRNA, that is heterogeneous nuclear RNA, जो आपण आत्ता ह्या ठिकाणी बघितला. See, in eukaryotes, forms of RNA transcribed from DNA are called as the primary transcripts. ओके, DNA कडून जी माहिती RNA कडे ट्रान्स्क्राईब केली जाते सुरुवातीच्या फॉर्ममध्ये त्याला म्हटलं जातं प्रायमरी ट्रान्स्क्रिप्ट्स. सच ट्रान्स्क्रिप्ट्स अंडरगो चेंजेस कॉल्ड प्रोसेसिंग अँड मॅच्युरेशन बिफोर बिकमिंग फंक्शनल. प्रायमरी ट्रान्स्क्रिप्ट इफ नॉन फंक्शनल अँड कंटेन्स बोथ एक्झॉन अँड इंट्रॉन्स, जे आपण मगाशी बघत होतो बघा या ठिकाणी. हे बघा, हे पुन्हा एकदा टेक्स्टबुक डायग्राम आहे. ठीक आहे. सो प्रायमरी ट्रान्स्क्रिप्टमध्ये एक्झॉन आणि इंट्रॉन्स असतात. ड्युरिंग द प्रोसेसिंग ओनली इंट्रॉन्स आर रिमूव्ड बाय द प्रोसेस ऑफ कॉल्ड एज द स्प्लायसिंग. एकेका मार्काचे प्रश्न आहे ते. फक्त इंट्रॉन काढून टाकले जातात, त्याला म्हटलं जातं स्प्लायसिंग. जो प्रिलिमिनरी mRNA आहे लक्षात घ्या. एक्झॉन्स आर जॉईंट इन अ डेफिनेट सिक्वेन्स ऑर्डर बाय DNA लायगेज एन्झाईम. DNA लायगेजच्या मदतीने काय केलं जातं, काही एक्झॉन्स आहे ते जॉईन केले जातात. हेटेरोजिनस न्यूक्लिअर RNA अंडरगोज द प्रोसेस ऑफ कॅपिंग अँड टेलिंग. हे महत्त्वाचे भाग आहेत. ओके, त्यानंतर जो तयार होतो तो हेटेरोजिनस न्यूक्लिअर RNA आहे. इट अंडरगोज द प्रोसेस ऑफ कॅपिंग अँड टेलिंग. इन कॅपिंग मिथिलेटेड गॉनोसिन ट्रायफॉस्फेट इज ॲडेड टू 5' एंड ऑफ द HNRNA. आता ह्या डायग्राममध्ये परत मी एक्सप्लेन करेन. ओके, अँड इन टेलिंग polyadenylation takes place at 3' end. These are the procedures. Polyadenylation takes place at 3' end. It is the fully processed HNRNA now called as the mRNA. आता ह्या प्रोसेसमध्ये आपण नक्की काय बघतोय बघा, DNA वरून जी माहिती mRNA कडे कॉपी केली जाते, बरोबर आहे ना, दॅट इज कॉल्ड एज द ट्रान्स्क्रिप्शन. सो mRNA कडे येताना हा जो mRNA आहे तो सुरुवातीपासून तयार नसतो, लक्षात घ्या. तो पहिला प्रिलिमिनरी स्टेजमध्ये असतो. ज्या mRNA वर इंट्रॉन आणि एक्झॉन असतात, जे आपण वरच्या स्लाइडमध्ये आपण बघितलेलं आहे. हा बघा, हा असा असतो प्रिलिमिनरी स्टेजमध्ये. मग ह्याच्यामध्ये कोडिंग पॉसिबल नसतं. मग काय केलं जातं, ह्यातले काय केले जातात, हे जे इंट्रॉन्स आहे ते काढून टाकले जातात. ओके, हे बघा तेच ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे. ते इंट्रॉन्स हे जे काढून टाकले जातात त्याला म्हटलं जातं स्प्लायसिंग. ओके, इंट्रॉन काढून टाकल्यानंतर उर्वरित भाग एकमेकांना जोडले जातात विथ द हेल्प ऑफ DNA लायगेज एन्झाईम. आणि त्यानंतर तो जो भाग आहे त्याला म्हटलं जातं हेटेरोजिनस न्यूक्लिअर RNA. इट अंडरगोज द फर्दर प्रोसिजर ऑफ कॅपिंग अँड टेलिंग. कॅपिंगमध्ये काय केलं जातं, या ठिकाणी 5' एंडला मिथिलेटेड गॉनोसिन ट्रायफॉस्फेट या ठिकाणी ॲड केलं जातं. 3' एंडला पॉलीॲडिनिलेशन प्रोसिजर टेक पार्ट किंवा केली जाते. आणि त्यानंतर जो तयार झालेला HNRNA आहे ह्याला आपण काय म्हणतो, आता तो mRNA म्हणून तयार झालेला आहे. मग दॅट पर्टिक्युलर mRNA इज रेडी टू कॉपी द पर्टिक्युलर सिक्वेन्स फ्रॉम द DNA टू इटसेल्फ. ओके, आणि मग तो mRNA पर्टिक्युलर ती माहिती पुढे प्रोटीन सिंथेसिससाठी वापरू शकतो. इथे लक्षामध्ये. ओके,
वॉच द व्हिडिओ व्हेरी केअरफुली. ओके, लगेच एका रीडिंगमध्ये तुमच्या लक्षात येणार नाही. थोडंसं तुम्हाला कॉम्प्लिकेटेड वाटू शकते, बट इट इज इझी. ओके, नाव सी प्रोसेस ऑफ ट्रान्स्क्रिप्शन इन युकॅरियोट. ह्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्टली समजेल. हा आहे डबल हेलिकल मॉलिक्यूल DNA चा. ठीक आहे, ह्यामध्ये काय आहे, ह्या ठिकाणी जो आहे मधला भाग हा अनकॉईल झालेला आहे बघा. जे आपण पुढे वरती हा जो भाग बघितलेला आहे की नाही, या ठिकाणी ही रिप्रेझेंटेटिव्ह डायग्रॅम पुटअप केलेली आहे. तीच या ठिकाणी काय आहे सांगा, टेक्स्टबुक डायग्रॅम आहे. ओके, या ठिकाणी आपण बघू शकतो RNA पॉलिमरेज इट इज गेटिंग कॅप्चर्ड हिअर, किंवा ह्या रिजनला त्याने कॅप्चर केलेलं आहे. कॅपिंग बघा, कॅपिंग आहे ह्या ठिकाणी आपण काय म्हणतो, हा बघा हा जो भाग आहे तो काय आहे सांगा, ह्या ठिकाणी किंवा आपण प्रिलिमिनरी स्टेजला असलेला mRNA म्हणतो, ज्यामध्ये तुम्हाला इंट्रॉन आणि एक्झॉन दिसतात. ओके, बाकीच्या गोष्टी तुम्ही ह्या ठिकाणी डायग्राममध्ये नाही दाखवल्या तरी चालेल, पण ह्या ठिकाणी डबल हेलिकल स्ट्रक्चर, ह्या ठिकाणी प्रिलिमिनरी स्टेजला असणारा mRNA हा दाखवणं आवश्यक आहे. दोन वेगळ्या कलरमध्ये का दाखवले आहेत, कारण ह्या ठिकाणी इंट्रॉन आणि एक्झॉन आहेत, लक्षात घ्या. ओके, बघा ह्या ठिकाणी हे जे आहेत तुम्हाला दिसत आहेत ब्राऊन कलरमध्ये ते इंट्रॉन आहेत, येलो कलरमध्ये आहेत ते एक्झॉन आहेत. पुढच्या प्रोसिजरमध्ये बघा 5' एंड 3' एंड mRNA. ठीक आहे, त्याच्यानंतर RNA स्प्लायसिंगमध्ये काय होतं, ह्या ठिकाणी काय केले जातात, इंट्रॉन जे आहेत ते काढून टाकलेले आहेत. बघा ह्या ठिकाणी इंट्रॉन काढून टाकल्यानंतर राहिलेत काय, फक्त एक्झॉन या ठिकाणी राहतात. बरोबर आहे, इंट्रॉन काढून टाकले जातात. सी हिअर इंट्रॉन्स आर रिमूव्ड बाय द प्रोसेस कॉल्ड ॲज द स्प्लायसिंग. सो दिस इज द स्प्लायसिंग प्रोसिजर. सी ओके, आणि हे जे तुम्हाला दिसतंय ते काय आहे सांगा, दिस इज द पॉली ए टेल. या ठिकाणी पॉलिमरेज चेन किंवा आपण त्याला पॉलिमरेज एन्झाईम या ठिकाणी बाइंड केलेलं आहे. या ठिकाणी बाइंडिंग साईट्स आपल्याला दिसत आहेत बघा. दिस इज कॉल्ड ॲज द पॉलीएडिनिलेशन. ओके, ज्या ठिकाणी पॉलिमरेज एन्झाईम काय करतं, इट इज हेल्पिंग द फर्दर प्रोसिजर ऑफ द प्रोटीन सिंथेसिस. ओके, आणि ह्या ठिकाणी आपला मेसेंजर RNA एक्झॅक्ट किंवा फायनल किंवा जो तयार mRNA आहे तो आपला तयार झालेला दिसतो. ओके, म्हणजे दोन प्रोसिजर ह्या ठिकाणी आपल्याला दिसतात बघा. कॅपिंग आहे जिथे मिथिलेटेड गॉनोसिन ट्रायफॉस्फेट 5' एंडला जॉईन होतो, या ठिकाणी 5' एंडला, आणि त्यानंतर 3' एंडला आपण काय सांगितलं आहे, या ठिकाणी पॉलीएडिनिलेशन या ठिकाणी दॅट पर्टिक्युलर प्रोसेस टेक्स प्लेस. आणि ह्या दोन्ही प्रोसिजर झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला काय दिसतो सांगा, तयार झालेला रेडी mRNA ह्या ठिकाणी आपल्याला दिसतो. म्हणजे जो पहिल्यांदा आपल्याला ह्या 3 प्रोसिजरमध्ये ज्याला पूर्वी HNRNA किंवा हेटेरोजिनस न्यूक्लिअर RNA म्हटलं जात होतं, ते लास्ट स्टेजला आपण त्याला mRNA असं म्हणतात. दॅट अंडरगोज द प्रोसिजर कॉल्ड ॲज द स्प्लायसिंग. त्याच्यानंतर कॅपिंग आणि त्याच्यानंतर टेलिंग, या ठिकाणी टेल रिजनला म्हणजे 3' एंडला. ओके, सो या 3 प्रोसेसमधून गेल्यानंतर प्रिलिमिनरी mRNA जो आहे तो मॅच्युअर mRNA मध्ये कन्वर्ट होतो. ओके, सो दिस इज द प्रोसेस ऑफ ट्रान्स्क्रिप्शन इन द युकॅरियोट्स. एंटायर प्रोसिजर इज बेस्ड ऑन दिस पर्टिक्युलर mRNA. म्हणजे mRNAची प्रोसिजर कशी आहे किंवा mRNA कसा तयार होतो, तिथूनच तो जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत ते कोडिंग किंवा तोपर्यंत फर्दर जे प्रोटीन सिंथेसिसचा भाग आहे तो होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या 3 प्रोसिजर लक्षात ठेवणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता ह्यामध्ये तुम्हाला परत एकदा सांगते, ह्यामध्ये अनेक छोटे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. वॉच दिस व्हिडिओ व्हेरी केअरफुली. टुमॉरो आय एम गोइंग टू आस्क यू द क्वेश्चन्स बेस्ड ऑन दिस पर्टिक्युलर व्हिडिओ. ठीक आहे, स्प्लायसिंग म्हणजे काय, कॅपिंग म्हणजे काय, टेलिंग म्हणजे काय, प्रायमरी ट्रान्स्क्रिप्ट्स कशाला म्हटलं जातं. ओके, ॲट वॉट प्रोसिजर किंवा ॲट द एंड ऑफ विच प्रोसिजर फुल्ली फॉर्म्ड mRNA इज फॉर्म्ड, असे अनेक प्रश्न मी तुम्हाला त्यामध्ये विचारणार आहे. ठीक आहे, सो दिस इज द, तुम्हाला लेंदी थोडी वाटू शकते पण ह्यामध्ये बरेच असे छोटे प्रश्न या ठिकाणी आपण तयार करू शकतो. ठीक आहे, सी नाउ वी हॅव सीन द कन्सेप्ट प्रोटीन सिंथेसिस. प्रोटीन सिंथेसिसमध्ये आपण काय बघितलं बघा, प्रोटीन सिंथेसिसचा बेसिक माहिती आपण बघितली. प्रोटीन सिंथेसिसमध्ये 2 भाग येतात, ट्रान्स्क्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. त्यातली आपण ट्रान्स्क्रिप्शन हा भाग या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. ट्रान्स्क्रिप्शनचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो सेंट्रल डोग्मा ऑफ प्रोटीन सिंथेसिस. सेंट्रल डोग्मा काय आहे हे पाठ करूनच ठेवायचं. ओके, आणि सेंट्रल डोग्मा म्हणजे काय त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी तयार करायचं. आणि इन केस ऑफ रिट्रोव्हायरसेसमध्ये सुद्धा तुम्हाला सेंट्रल डोग्मा विचारला जाऊ शकतो, तर हा थोडासा वेगळा आहे, हा सुद्धा तयार करायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण ट्रान्स्क्रिप्शनची आपण प्रोसिजर यामध्ये बघितलेली आहे. त्यामध्ये ट्रान्स्क्रिप्शन युनिट म्हणजे काय, कोणत्या ठिकाणी ट्रान्स्क्रिप्शन सुरू होतं, कोणत्या ठिकाणी ते
थांबतं किंवा त्याचा एंड होतो. ओके, सुरुवात होते त्या पार्टला काय म्हणतात किंवा त्या DNA सिक्वेन्सला काय म्हणतात तर प्रमोटर, जिथे एंड होतो त्या सिक्वेन्सला काय म्हणतात तर टर्मिनेटर. ओके, ज्याच्यावर कोडिंग होतं त्या स्ट्रँडला काय म्हणतात तर टेम्पलेट स्ट्रँड. जो कोडिंग जो दुसरा स्ट्रँड आहे दॅट इज नॉन फंक्शनल किंवा ज्याला आपण नॉट टेकिंग पार्ट इन दॅट पर्टिक्युलर ट्रान्स्क्रिप्शन प्रोसेस, त्याला म्हटलं जातं कोडिंग स्ट्रँड. ओके, सो हा सगळा भाग, ह्याच्यातले असे अनेक प्रश्न तुम्हाला ह्या ठिकाणी ट्रान्स्क्रिप्शन ह्याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात, स्मॉल क्वेश्चन्स. आणि जर तुम्हाला लेंदी क्वेश्चन आला, आता नवीन फॉर्मॅटप्रमाणे 4 मार्काचा तुम्हाला लेंदी क्वेश्चन असतो. सो 4 मार्कासाठी तुम्हाला बऱ्याचदा स्प्लिट करूनच प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. इन केस काही एक्सेप्शनल केसमध्ये तुम्हाला लेंदी क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, त्यावेळेला थोडक्यात ती माहिती तुम्हाला पॉईंट वाईज लिहिलीत तर तुम्हाला ती नोट तयार करता येते.